लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवामाडा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. नाही, कलेक्टर साहेबांची आम्ही सर्वांनी मिळून चर्चा केली. जिल्हा अध्यक्ष फाळके साहेब आहेत, त्यांनी सर्वच पदाधिकारी होते आणि जिल्हा परिषद सदस्य होते. सरांशी बोलत असताना आमचे दोन तीन मुद्दे होते. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की काही लोकांनी प्रस्ताव जे आपल्या कार्यालयामध्ये दिलेत पण ते अजून सँक्शन झाले नाहीत, तर ते लवकरात लवकर सँक्शन व्हावे असं त्यांना आम्ही सांगितलं आहे. दुसरा एक मुद्दा त्यांना आम्ही सांगितला होता की काही लोकांनी प्रस्ताव दिले, सँक्शन झालेत, पण तिथं काही हालचाल आम्हाला दिसत नाही. तर तिथे हालचाल जर नसेल तर आपण निर्णय घेऊन त्या ज्या छावण्या त्या कॅन्सल कराव्यात, कारण का तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांची अडचण मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. त्यामुळे तिथं कुठलीही छावणी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तेही त्यांनी सकारात्मक घेतलं, काही ॲक्शन घेतली असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. आणि हे बोलत असताना आमचं सगळ्यांचं हेही म्हणणं होतं की ज्या कुठल्या छावण्या असतील त्याच्यामध्ये जर शेतकऱ्यांची काळजी, जनावरांची काळजी ही चांगल्या पद्धतीने घेतली जात नसेल तर त्या पण ज्या छावण्या आहेत त्याकडे थोडंसं लक्ष आपण ठेवावं. त्याच्यातही त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पुढे जाऊन ऑडिट करणार आहोत, जाऊन भेटणार आहोत, शेतकऱ्यांची चर्चा करणार आहोत. त्यामुळे तिथं कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची आणि जनावरांची अडचण होऊ नये याचा पूर्णपणे प्रयत्न ते करणार आहेत. त्यामुळे छावण्याच्या बाबतीत त्यांनी आम्हाला सकारात्मक गोष्टी सांगितल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं आहे कुठल्याही प्रकारचं आम्ही असं बघणार नाही की ती छावणी कुणाची आहे. त्यामुळे जी छावणी तिथं ज्या गावामध्ये छावणी जरूरत असेल आणि त्यांनी जर कागदपत्रे बरोबर असतील आणि 500 आसपासचं जनावरं असतील तर नक्कीच तिथं ती छावणी ही दिली जाईल. कुठलाही गटकट हा बघितला जाणार नाही आणि फक्त शेतकऱ्यांचाच विचार केला जाईल असं आम्ही पण त्यांना सांगितलं. त्यांनी आम्हाला सकारात्मक त्याच्याबद्दल सांगितलं. दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्ही त्यांना सांगितली की नगर जिल्हा असेल, काही तालुके असेल जिथं पाण्याची कमतरता आहे तर त्या परिसरामध्ये आता टँकर हे प्रशासनाकडनं चालू झाले आहेत, पण अजून बऱ्याच ठिकाणी टँकरची सुरुवात व्हायची आहे आणि काही ठिकाणी गावठाणात कदाचित एखाद दुसरी मोटर ही चालू असेल, पण वाड्या वस्त्यांवर पाणी कमी पडतंय शेतकऱ्यांची. कारण का आम्ही परिसरामध्ये फिरत असताना शेतकऱ्यांची लोकांची तेच म्हणणं आलं की आमच्याकडे एकच मोटर कुठेतरी चालू आहे पण एक ठिकाणी आम्हाला पाणी मिळत नाही, वाड्या वस्त्या अडचणीत आहेत. त्यामुळे तिथं प्रशासकीय टँकर हे लवकर चालू व्हावेत. आम्ही आमच्याकडनं मदत तिथं केलीच आहे, 50-60 टँकर आम्ही चालू केलेत, पण त्याच्या व्यतिरिक्त आम्ही पण पुढे जाऊन वाढू. पण ते करत असताना प्रशासनाकडनं पण तसाच पाठिंबा, पुढे जर लागत टँकर असतील जे लागत आहेत ते वाढवावेत असं त्यांना खरं तर आम्ही सांगितलं. त्यामुळे मला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचं की कलेक्टर साहेबांची चर्चा होत असताना त्यांचे सर्व तिथे अधिकारी होते, आमचे पदाधिकारी होते, त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही काळजी करू नका, शेतकऱ्यांनी काळजी करू नये, तुम्ही मांडलेले मुद्दे हे महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यावर नक्कीच आम्ही पुढे लक्ष देऊ आणि त्याच्यावर पुढे जाऊन सकारात्मक कारवाई आम्ही करू असं आम्हाला त्यांनी चांगलं असं निर्णय सांगितलं आहे. त्यामुळे आम्ही तसं बघितलं तर आज प्रशासन आमच्या पाठीशी आहे, लोकांच्या पाठीशी आहे असं आम्हाला वाटतं. कारण का आता कोड ऑफ कंडक्ट चालू आहे आता, त्यामुळे शासनाचा ह्याच्यात काहीही रोल नाही. आता प्रशासन आणि तिथे असणारे लोक यांचा रोल सगळ्यात महत्त्वाचा असेल आणि आम्ही त्यांच्या दोघांच्या मधला दुवा म्हणून इथं सामाजिक हेतूने, सामाजिक भावनेने नक्कीच या लोकांचा आवाज या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू एवढंच करत आपल्या सर्वांना मला आज इथं सांगायचं. त्याच्यामध्ये पालक मंत्र्याचा काही रोल नसावा, त्यामुळे प्रशासनाच्या हातात ती ताकद असावी. आणि एक दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आता समजा एखाद्या पालकमंत्र्याला जर आपण तिथं निर्णय घ्यायची ताकद दिली तर तुम्ही मला सांगा तिथं भेदभाव होणार आहे का? होणारच ना. कारण का आज लोकांमध्ये फिरत असताना तो भेदभाव आम्हाला कुठेतरी जाणवतो की फक्त त्याच लोकांचे प्रस्ताव पुढे येतात जे त्यांच्या विचाराचे, BJP विचाराचे आहेत. तर मला असं म्हणायचं आहे की आज परिस्थिती अशी आहे की लोकांना प्यायला पाणी नाही, जनावरांना तिथं चारा नाही, या परिस्थितीमध्ये राजकारण होऊ नये हे आमच्या सर्वांची प्रामाणिक भावना होती. आणि आम्हाला चांगली गोष्ट आहे की काही दिवसांपूर्वी हायकोर्टनेच तो निर्णय दिला की त्या प्रकारचा भेदभाव होत असेल तर पालकमंत्र्याला तो हक्क कशाला असावा? तो हक्क जसा पूर्वी प्रशासनाला होता तसाच तो आत्ता प्रशासनाला तो हक्क दिला आहे असं त्यांनी आम्हाला सांगण्यात आलं. घडलेली जी दुर्घटना आहे त्याच्या आधी एल्फिस्टनला पण ती दुर्घटना घडलेली आणि ते करत असताना परत तिथं चर्चा सुरू झाली की ते म्युन्सिपल कॉर्पोरेशनकडे आहे का रेल्वेकडे आहे. माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला एवढंच म्हणणं आहे की तिथे जे ब्रिजवर येणं जाणं करणारे लोक आहेत ते सर्वसामान्य लोक आहेत. तिथं तुम्ही एकदाच सांगा की हे सर्व ब्रिज रेल्वेकडे आहेत का म्युन्सिपल कॉर्पोरेशनकडे आहेत, आणि जर कोणाकडे असतील
त्याच्यावर काम करणं अतिशय महत्वाचं आहे. कारण की दुर्घटना घडली आणि त्यांना 5-6 लाख देणं हे मला असं वाटतं की ठीक आहे, तेव्हा तुम्ही तो निर्णय घेतला. पण त्यांच्या घरावर काय जात असेल, एखादा कट्टा व्यक्ती जर त्या घरातून गेला वारला, तर मला असं वाटतं की त्याच्या बाबतीत तुम्ही विचार करा. आणि हे जे वाद होतात ना, हा ब्रिज कोणाकडे, त्याच्यात तुम्ही निर्णय घ्या आणि पुढे जे बाकीचे ब्रिज असतात त्याच्यावर तुम्ही कुठेतरी काम करा. सेफ्टीचं जे जिल्हा अध्यक्ष दादा इथं आहेत. आता शेवटी तुम्ही मला सांगा की कार्यकर्ता म्हणून, एक नेता म्हणून अजितदादा असतील, जयंतराव पाटील असतील, ते पण राज्यभर फिरणार आहेत, साहेब फिरणार आहेत. आता कार्यकर्ता म्हणून पण आमची पण जबाबदारी तिथे सुद्धा आम्हाला जाता येईल, काही युवकांशी चर्चा करता येईल, तुम्हाला बोलता येईल. तर ती जबाबदारी प्रत्येक कार्यकर्त्यांवर आहे. जशी प्रत्येक कार्यकर्त्यावर पदाधिकाऱ्यावरती जबाबदारी, आम्ही पण तेच कार्यकर्ते आहोत. त्यामुळे जिथं कुठं आम्हाला जाता येईल, भेटता येईल, तर तो प्रयत्न आम्ही प्रामाणिक करत आहोत. परिणामाचा विचार मी तसा केला नाही. मी आधी सांगितलं, प्रेमापोटी ती केलेली कार्यकर्त्याची पोस्ट होती आणि शेवटी पवारसाहेबांचा जो निर्णय असतो त्याचा आदर आम्ही सर्वजण करत असतो. ते जे पुढे जाऊन निर्णय घेतील त्याचाही आदर आम्हाला सर्वांना असेल. आणि जे पार्टीकडनं आम्हाला सांगितलं जाईल त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊन प्रचार जिथं कुठं असेल केला जाईल. एवढंच खरं तर मला सांगायचं.